हरे कृष्णा। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्। नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। सर्वांचं स्वागत आहे। आज आपण चौथा अध्याय ज्ञान योग शिकणार आहोत। प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते, ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता, त्या श्री श्री राधा गोविंदांना आपण जिकडे आहोत तिकडनं साष्टांग नमस्कार करूया। श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी भगवद्गीता लिहिली, त्यांच्यामुळे हा उपक्रम घडू शकतोय। तर श्रील प्रभुपादांना सुद्धा साष्टांग नमस्कार। नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या, प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, यांना दंडवत प्रणाम। आणि माझे को-होस्ट ऍडमिन जे रोज येतात, मला मदत करतात, त्यांच्याशिवाय मी हा वर्ग घेऊ शकले नसते, त्यांना सुद्धा प्रणाम आणि मनापासून धन्यवाद। आता मी सर्वजणांना म्यूट करते। म्हणजे आवाज बॅकग्राऊंड मध्ये यायचा नाही। आता काल आपण तिसरा अध्याय बघितला, कर्मयोग। तर आता एक छोटस रिकॅप घेऊया की काल आपण काय काय शिकलो। दुसरा अध्याय झाला होता तेव्हा अर्जुनाला अनेक गोष्टी सांगितल्या गेल्या, भक्ती योग, ज्ञान योग, कर्मयोग, ध्यान योग, आणि अर्जुन गोंधळला होता। म्हणून त्यांनी कृष्णाला सांगितलं एकम वद, म्हणजे एकच तुम्हाला सांग, मी काय करू? युद्धाचा त्याग करू, म्हणजे माझ्या कर्माचा मी त्याग करू की मी कर्म करू? मग कृष्णाने सांगितलं तू कर्म कर, पण निष्काम कर्म कर, तू माझ्यासाठी माझ्या आनंदासाठी कर्म कर। आणि मग मी तुम्हाला ती गोष्ट सांगितली, एक भरत महाराजांची आणि एक प्रतापरुद्र महाराजांची। कृष्णाने काय सांगितलंय, तुम्ही तुमची ड्युटी केली पाहिजे, तुमची ड्युटी करता करताच तुम्हाला माझी प्राप्ती होईल। मग जेव्हा आपण आपलं विहित कर्म करतो तेव्हा किंवा ड्युटी करतो, मग हे आपण कुठली ड्युटी कशी करायची हे कुठे लिहिलेलं आहे? हे सर्व वेदांमध्ये लिहिलेलं आहे। आणि मग काल मी तुम्हाला धर्मचक्र दाखवलं आणि सांगितलं, जेव्हा आपण यज्ञ करतो त्यावेळेला पाऊस चांगला पडतो, अन्न धान्य खूप उगवतं, आणि ते
आपण कृष्णाला अर्पण करायचं, म्हणजे ते जे धर्मचक्र होतं ते पूर्ण होतं. आता समजा जर आपण तसं नाही केलं तर काय होतं, आपण कर्मामध्ये बांधले जातो, आपल्याला त्याचे परिणाम भोगावे लागतात. म्हणून आपल्याला कृष्णाने सांगितलंय की तुम्ही जे काही कर्म कराल ते मला अर्पण करा. मग काल ते मी तुम्हाला शेतकऱ्याचं उदाहरण देऊन ते सांगितलं होतं की तो त्याचं विहित कर्म कसं करतो. मग अर्जुनाचा प्रश्न होता पारिवारिक परंपरा. पारिवारिक परंपरा नष्ट होती, पण कृष्ण म्हणाला अजिबात नाही, तू जर तुझी ड्युटी केलीस तर समाजामध्ये सुद्धा सर्वजण त्यांची त्यांची ड्युटी करतील आणि असं झाल्यावर तुझ्या राज्यामध्ये सर्वत्र धर्म शांती आनंद नांदेल. असं मग त्याच्यानंतर अर्जुनाने म्हटलं की हो असं होतंय की मला माझी प्रिस्क्राईब ड्युटी करायची आहे, पण बळेच आणि इच्छा नसताना सुद्धा, दोन शब्द वापरले, अनिच्छन आणि बलात्, म्हणजे बाय फोर्स आणि माझी इच्छा नसताना सुद्धा असं होतंय की मी पाप कर्म करतोय. असं का होतंय की असं का होतंय की मी माझं विहित कर्म करू शकत नाही, मी माझी ड्युटी करू शकत नाही. मग असा ऑब्स्टिकल कोणता आहे किंवा कोणता ब्लॉकर आहे, कोण शत्रू आहे की जो मला माझं कर्म करू देत नाहीये. मग कृष्णाने सांगितलं सर्वात मोठा शत्रू. माताजी तुम्ही अनम्यूट होता, मी सर्वांना म्यूट करते. चालेल. माताजी तुम्ही अनम्यूट व्हा. माताजी तुम्ही म्यूट आहात, प्लीज अनम्यूट व्हा. हरे कृष्णा. तुम्ही अनम्यूट. हा, हरे कृष्ण. सर्वात मोठा शत्रू कोण आहे असं अर्जुन विचारतो. मी का माझी ड्युटी करू शकत नाही? अनिच्छन आणि बलात्, म्हणजे माझी इच्छा नाहीये की मी पाप कर्म करावी, तरी सुद्धा बळाने मी ती पाप कर्म करतोय. तर सर्वात मोठा शत्रू कोण आहे? मग कृष्णाने सांगितलं सर्वात मोठा शत्रू म्हणजे काम आहे. आणि मग मी तुम्हाला सांगितलं काम जे आहे ते आपल्या बुद्धीला आच्छादून टाकतं आणि ते जे काम आहे त्याच्या वेगवेगळ्या डिग्रीज असतात, त्याप्रमाणे ते आच्छादून टाकतं आणि मग आपलं पतन होतं. आता आज आपण ज्ञानयोग शिकतोय बरं का. तर ज्ञान योगामध्ये आज काय आहे, कृष्ण अर्जुनाला सांगणार आहे की तुला हे जे ज्ञान मी देतोय त्याची परंपरा मी स्थापित केली आहे आणि गुरु शिष्य अशा चेन मध्ये किंवा अशा साखळीत आलेलं जे ज्ञान आहे ते यथार्थ ज्ञान आहे. तू यापैकी कुठल्याही परंपरेत जा आणि ज्ञान घे. मग वर्णाश्रमाबद्दल कृष्णाने सांगितलेलं आहे. परत कर्म किती प्रकारचे आहेत याबद्दल थोडं सांगितलेलं आहे. मग जेव्हा आपण सर्व त्याग करतो, फळाचा जेव्हा त्याग करतो तेव्हा आपल्याला दिव्य ज्ञान प्राप्त होतं. ही स्लाइड घेतलेली नाहीये, पण मी हे थोडंसं तुम्हाला शेवटी सांगेन. आणि पारंपरिक ज्ञानाचे सार म्हणजे काय की जर तुम्हाला खरोखर यथार्थ ज्ञान मिळवायचं असेल तर तुम्ही गुरुकडे जा आणि नम्रपणाने त्याच्याकडून ज्ञान घ्या. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. श्री भगवान उवाच इमं विवस्वते योगं प्रोक्तवानाहम् अव्ययम् विवस्वान् मनवे प्राह मनोरिक्ष्वाकवे ब्रवीत्. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. भगवान श्री कृष्ण म्हणाले, मी योगाचे हे अविनाशी शास्त्र सूर्यदेव विवस्वान यांना दिले होते
आणि विवस्वानने ते मानव जातीचे पिता मनू यांना सांगितले होते आणि मनूने ते इक्ष्वाकूला सांगितले होते. हरे कृष्ण. आता इकडे काय सांगितलंय की हे जे ज्ञान आहे अर्जुना, कृष्णाने सांगितलं अर्जुना हे ज्ञान मी तुझ्यासाठी निर्माण केलेलं नाहीये की तू युद्ध करावं म्हणून. हे जे मी तुला ज्ञान सांगतोय हे मी खूप पूर्वी विवस्वानला सांगितलं होतं. तर इकडे सूर्यदेव म्हणजे एक पोस्ट आहे, जशी प्राईम मिनिस्टर पोस्ट आहे. आता सध्या आपले प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी आहेत, त्याचप्रमाणे हे ज्ञान कृष्णाने सूर्यदेवाला दिलं. कुठला सूर्यदेव? त्याचं नाव विवस्वान. आणि सूर्यदेवानी हे जे ज्ञान आहे त्याच्या मुलाला मनूला दिलं. मनू म्हणजे कोण आहे? तो आपल्या मानव जातीचा पिता मानला जातो. आणि मनूनी हे ज्ञान आपल्या मुलाला इक्ष्वाकूला दिलं. इक्ष्वाकू हे कोण होते? हे प्रभू रामचंद्रांच्या कुळातले हे राजे होते. आणि मग हे जे ज्ञान आहे इक्ष्वाकू राजांनी हे त्यांच्या राज्यात असलेले इतर ऋषी संत यांना ते ज्ञान दिलं. तर अशी ही गुरु शिष्य परंपरेची साखळी झाली. आता इकडे एक शब्द खूप महत्वाचा आहे, अव्ययम. अव्ययम म्हणजे काय? अविनाशी. हे ज्ञान कसं आहे? या ज्ञानाचा कधीही नाश होत नाही. हे अविनाशी ज्ञान आहे. तर आता तुम्हालाही, आता आपले 4 अध्याय आज होतील, तुम्हालाही असं वाटतंय का की कृष्ण काय सांगतोय आपल्याला ते आत्ताच्या सुद्धा युगामध्ये या 21व्या शतकात सुद्धा हे जे ज्ञान आहे हे अगदी योग्य आहे असं वाटतं का तुम्हाला? मला सांगा. काल आपला कर्मयोग झाला, तुम्हाला काय वाटतं? मी अनम्यूट केलंय, तुम्ही बोलू शकता. योग्य आहे की नाही? योग्य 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 वाटतंय ना तुम्हाला? हो, तर बघा, हो. जे ज्ञान अविनाशी असतं ते कुठल्याही युगामध्ये आपल्याला योग्यच वाटतं. तर आता पुढे बघूया या साखळीचं काय झालं. हे बघा, अशी ही भगवद्गीता आहे, गुरु शिष्य यांना मिळत गेली. आता पुढे हरे कृष्ण. हरे कृष्ण. एवं परंपरा प्राप्तम् इमं राजर्षयो विदुः सकाले नेह महता योगे नष्ट परंतप. हरे कृष्ण. हरे कृष्ण. याप्रमाणे हे परमश्रेष्ठ विज्ञान गुरु शिष्य परंपरेद्वारे प्राप्त करण्यात आले आणि राजेशींनी ते त्याच पद्धतीने जाणून घेतले. पण काळाच्या ओघामध्ये ही परंपरा खंडित झाली आणि म्हणून हे विज्ञान आपल्या यथार्थ रूपात लुप्त झाल्याप्रमाणे दिसते. हरे कृष्ण. आता बघा, हे जे ज्ञान आहे हे आपल्याला गुरु शिष्य परंपराद्वारेच प्राप्त करावं लागतं. आता असं जर आपण प्राप्त केलं नाही तर कदाचित आपण मिळवलेला ज्ञानाचा आपल्याला फायदा होणार नाही, किंवा ते यथार्थ ज्ञान नसल्यामुळे आपल्याला त्याचा काही फायदा होणार नाही. आपल्याला समजेल पण आपण ते आचरणात आणू शकणार नाही. आणि आचरणात आणणं ज्ञान हे खूप महत्वाचं आहे. ज्ञान समजणं ही एक गोष्ट आहे आणि ऍप्लिकेशन जे आहे नॉलेजचं ते अतिशय महत्वाचं आहे. ऍप्लिकेशन जर नसेल तर त्या ज्ञानाला उपयोगच काय आहे? आता तुम्ही सांगा, एखादा डॉक्टर आहे, खूप मोठा शिकलेला आहे, पण तो प्रॅक्टिसच करत नाही, तो दवाखान्यातच जात नाही, तर मग असा जो डॉक्टर आहे ज्याच्याकडे ज्ञान आहे त्याचा काय उपयोग आहे? ते आचरणात जेव्हा आपण आणतो तेव्हाच ते जे ज्ञान आहे
त्याचा फायदा होतो आपल्याला सुद्धा आणि इतरांना सुद्धा. आता हे जे ज्ञान दिलं हे ऋषींना, इक्ष्वाकू राजाने ऋषींना दिलं. त्यांनी सुद्धा त्यांच्या शिष्यांना असे करून ही जी साखळी होती ही चालू ठेवली होती. परंतु काळाच्या ओघात काय झालं, ही परंपरा खंडित झाली. आता फक्त ज्ञान देणं ही एक गोष्ट झाली, पण जो माणूस ज्ञान घेतोय त्याच्यामध्ये खूप श्रद्धा हवी. त्याच्यामध्ये 100% श्रद्धा असल्याशिवाय ही साखळी पुढे जाऊ शकत नाही. तर कुठेतरी असं झालं असेल की हे जे ज्ञान दिलं श्रद्धा कमी असल्यामुळे मग यथार्थ रूपात ते पोचू शकलं नाही इतरांपर्यंत आणि ही परंपरा खंडित झाली. आता आपल्याला हे जे ज्ञान घ्यायचंय हे परंपरेतच घ्यायचंय, कारण आपल्याला ज्ञान कसं पाहिजे, यथार्थ पाहिजे. आता बघा, समजा जर 2 ठिकाणी दुधाचं केंद्र आहे. एका दुधाच्या केंद्रामध्ये भेसळ दूध आहे, त्यात खूप पाणी घातलेलं आहे. तर ते दूध आपण घेतलं आणि कुठलाही पदार्थ जर आपण केला तो काही चांगला होणार नाही. पण जेव्हा आपण अगदी अनअडल्ट्रेटेड दूध जे आहे, ज्याच्यामध्ये काही भेसळ नाहीये, असं दूध जेव्हा आपण घेतो आणि स्वयंपाकासाठी काही खीर करा, बासुंदी करा, तर तो पदार्थ उत्तम होतो. तर आपल्याला सुद्धा ज्ञान जे घ्यायचंय ते प्रामाणिकच ज्ञान घ्यायचंय, कारण त्याचा आपल्या जीवनामध्ये उपयोग झाला पाहिजे. तर आता आपण बघूया, कृष्णाने सांगितलंय की 4 परंपरेत हे जे ज्ञान आहे हे मी 4 परंपरा स्थापन केल्या आहेत आणि त्या परंपरेत तुम्ही ज्ञान घ्या. ज्याप्रमाणे एखादा मुलगा असेल, जर त्याला डॉक्टर व्हायचं असेल तर तो मेडिकल कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतो. कुठलं कॉलेज, ज्याला गव्हर्नमेंटचं रेकग्निशन आहे अशा कॉलेजमध्ये तो जातो. अशा कॉलेज जर तो एखाद्या कॉलेजमध्ये गेला आणि तिकडे गव्हर्नमेंट रेकग्निशन नाहीये, मग काय होईल, तो सक्सेसफुल होईल का त्याच्या करिअरमध्ये? जास्त चान्सेस आहे की तो अजिबात सक्सेसफुल होणार नाही. का? कारण तो चुकीच्या मेडिकल कॉलेजमध्ये गेला जिकडे गव्हर्नमेंट रेकग्निशन नाहीये. मग त्याचप्रमाणे इकडे कृष्णाने 4 परंपरा स्थापित केलेल्या आहेत. त्या 4 परंपरा कोणत्या? हे बघा, श्रीकृष्णाने हे ज्ञान ब्रह्मदेवाला दिलेलं आहे आणि ब्रह्मदेवानी ते ज्ञान नारद मुनींना दिलेलं आहे. आणि मग नारद मुनींनी इतर शिष्यांना शिष्य आणि त्या शिष्यानी त्यांच्या शिष्याला करून हे शिल प्रभुपादांपर्यंत आले आणि प्रभुपादांनी हे ज्ञान आपल्याला दिलंय. तर ही जी परंपरा आहे याला म्हणतात ब्रह्मगौडीय संप्रदाय. या परंपरेतले मुख्य जे आचार्य आहेत ते माधवाचार्य आहेत. कृष्णाने हेच ज्ञान लक्ष्मीला दिलं आणि लक्ष्मी मातेनी हे ज्ञान तिच्या शिष्यांना, त्या शिष्यानी त्यांच्या शिष्यांना, असं करून ही परंपरा स्थापित झालेली आहे. ज्यातले मुख्य आचार्य रामानुजाचार्य आहेत. हेच ज्ञान कृष्णाने, ही जी परंपरा आहे ज्यात लक्ष्मीला ज्ञान दिलंय त्याला श्री परंपरा म्हणतात. कृष्णाने हे ज्ञान शंकराला दिलेलं आहे आणि शंकराने आपल्या शिष्यांना, त्यांनी त्यांच्या शिष्यांना, असं करून ही रुद्र परंपरा स्थापित केली आहे. ज्यातले मुख्य आचार्य विष्णू स्वामी आहेत. कृष्णाने हेच ज्ञान 4 कुमारांना दिलंय आणि त्यांनी त्यांच्या शिष्यांना असं करून या कुमार परंपरेमध्ये निंबार्काचार्य हे मुख्य गुरु आहेत. तर तुम्ही या परंपरेमध्ये कोणाचीही गीता वाचा, या परंपरेमध्ये तुम्ही कोणाचीही दीक्षा घ्या, तर तुम्ही बरोबर मार्गावर आहात. पण बाजारात गेलं, कोणी गीता लिहिलेली आहे
ती उघडायची आणि वाचायची असं करू नका. ते जर तो लेखक कुठल्या परंपरेमध्ये आहे हे त्यांनी सांगितलं पाहिजे. आणि जर असं तुम्ही नाही केलं तर तुम्ही ते पुस्तक म्हणून वाचाल, पण त्या ज्ञानाचा तुम्हाला उपयोग होणार नाही किंवा ते ज्ञान तुम्ही आचरणात आणू शकणार नाही. तर या परंपरेत या परंपरा ज्या स्थापित केलेल्या आहेत त्यामध्ये कुठल्याही परंपरेचं तुम्ही भगवद्गीता वाचू शकता. आता अर्जुनाचा प्रश्न आहे, कृष्ण तू तर माझ्या बरोबर आहेस आणि तू काय मला सांगतोयस की तू सूर्यदेवाला ही गीता सांगितलीस, हे शक्य कसं आहे? तेव्हा कृष्ण सांगतो, अर्जुना तू हे विसरलेला आहेस, तू तुझे सगळे जन्म विसरलेला आहेस, पण मला मात्र सगळे तुझे जन्म लक्षात आहेत. आता हे असं कृष्ण का म्हणाला? कारण आता आपण या ज्या युगामध्ये आहोत तो कलियुग आहे. तर कलियुगाचं आता थोडस मी तुम्हाला वैदिक मॅथ्स सांगणार आहे. तुम्हाला ही PDF कॉपी या PPT ची मिळाल्यावर तुम्ही कॅल्क्युलेटर घेऊन जरासं हे करू शकता. हे सगळे फिगर्स बरोबर आहेत की नाही तुम्ही करू शकता शांतपणे. आता मी इकडनं खालून वर जाणार आहे. आता आपण कलियुगात आहोत. कलियुगाचा काळ आहे 4,32,000 वर्ष. कलियुगाच्या अगोदरचा युग होता त्याला म्हणतात द्वापार युग. त्या द्वापार युगाचा काल जो आहे तो कलियुगाच्या दुप्पट आहे. 8,64,000 वर्ष. त्या कलियुगाच्या तिप्पट काळ जो आहे तो त्रेतायुग आहे. त्रेतायुगाचा जो काळ आहे तो 1.296 मिलियन इयर्स असा आहे. आणि सतयुगाचा जो काळ आहे तो कलियुगाच्या चौपट आहे, म्हणजे 1.728 दशलक्ष वर्ष असा. या 4 युग आपण एकत्र केली म्हणजे एक दिव्य युग होतो. हा जो दिव्य युग आहे ते अशी 71 दिव्य युग जेव्हा आपण एकत्र करतो तेव्हा एक मनवंतर होतं. मनवंतर म्हणजे काय? मनु जो आहे तो इतका काळ राज्य करतो. आता अशी 14 मनवंतर जेव्हा होतात तेव्हा 14 मनवंतराचा जो काळ असतो तो ब्रह्माचा एक दिवस असतो. तो किती असतो ब्रह्माचा एक दिवस? 4.32 4.32 अरब वर्ष, 4.32 बिलियन इयर्स. 14 मनवंतरांचा ब्रह्माचा एक दिवस असतो आणि तितकाच काळ त्याची रात्रही असते. म्हणजे 4.32 बिलियन इयर्स एक दिवस असतो आणि परत 4.32 बिलियन इयर्स त्याची रात्र असते. आणि इकडे बघा त्यांनी दाखवलंय आंशिक विनाश हा होत असतो. आंशिक विनाश किंवा पार्शियल डिव्हास्टेशन म्हणजे काय? जेव्हा ब्रह्माची रात्र होते तेव्हा हे सगळं ब्रह्मामध्ये विलीन होतं, त्याला म्हणतात पार्शियल डिव्हास्टेशन. आणि सकाळ ब्रह्माची झाल्यावर परत ती सृष्टी तशीच निर्माण होते. तर याला संध्या म्हणतात. आणि हे जे 14 मनवंतर अधिक 15 संध्या जे आहेत तो ब्रह्माचा एक दिवस किंवा एका दिवसाला ब्रह्माचा कल्प म्हटला जातो. एक कल्प असतो. आणि मग असे एक दिवस ब्रह्माचा असतो. ब्रह्म किती वर्षाचं आयुष्य आहे ब्रह्माचं? 100 वर्षाचं आयुष्य आहे. मग 100 वर्ष जर तुम्ही
गणित मांडलं, 100 वर्ष म्हणजे किती, म्हणजे ते येईल तुम्हाला 311.04 खरब वर्ष, 311.04 ट्रिलियन इयर्स इतकं. तर आता जर आपण बघितलं की ब्रह्मदेवाला कॅल्क्युलेशन जर केलं तर आता 6 मन्वंतरे संपलेली आहेत, 6 मन्वंतरे संपलेली आहेत आणि आत्ताचा आपलं 7वं मन्वंतर चालू आहे. तर हे सगळं जेव्हा आपण हे करतो, याचं गणित मांडतो, तेव्हा असं लक्षात येतं की ब्रह्मदेवाला 50 वर्ष झालेली आहेत आणि आता हे जे 7वं मन्वंतर चालू आहे त्याच्यामध्ये 4 युगांची 27 चक्रे संपलेली आहेत. मग ते कॅल्क्युलेशन केल्यावर इतकं येतं 116.6400 मिलियन इयर्स. मग सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग, जर तुम्ही हे या तिघांची बेरीज केली तर 3.888 दशलक्ष वर्ष. कली युगामध्ये आता 4,32,000 वर्षांपैकी जवळजवळ 5,117 वर्ष झालेली आहेत. आणि हे सगळं जेव्हा तुम्ही गणित मांडता तेव्हा तुम्हाला असं समजतं की ब्रह्माला 50 वर्ष झालेली आहेत आणि त्याचं जे जीवन आहे ते आता 311 ट्रिलियन इयर्स पैकी जवळजवळ 155 ट्रिलियन इयर्स झालेली आहेत. म्हणजे तो 50 वर्ष आणि थोडासा जास्त आहे. तर अशा तऱ्हेने हे गणित मांडलेलं आहे. मग आता ही जी गीता आहे ही विवस्वानाला कधी सांगितली गेली? 120 दशलक्ष वर्षांपूर्वी ही गीता विवस्वानाला सांगितली गेली. आणि आता ही जी गीता आहे ही आपल्या पृथ्वीवर कधी आली? तर परत ते सगळं हे त्यांनी गणित मांडलेलं आहे आणि या गणितावरून ते या फिगरवर आलेले आहेत. आणि ही जी हे जे कॅल्क्युलेशन आहे तर त्याच्यावरून आपल्याला असं समजतं की मनुनी ही गीता इक्ष्वाकू राजाला सांगितली. इक्ष्वाकू राजे म्हणजे त्रेतायुगामध्ये होते. तर त्रेतायुग, त्याच्यानंतर द्वापारयुग आणि कलियुग, या सगळ्याचं कॅल्क्युलेशन आपण जर केलं तर आपल्याला लक्षात येईल की जवळजवळ 120 दशलक्षांपूर्वी ही गीता सांगितली होती आणि जवळजवळ 2 दशलक्ष वर्षांपूर्वी ही जी गीता आहे ही पृथ्वीवर आली. आता इकडे त्यांनी कॅल्क्युलेशन केलंय. त्रेतायुग आणि द्वापारयुग इतकी वर्षे झाली, त्यात तुम्ही 5,000 वर्ष ऍड करा, कलियुगात इतकी वर्ष झाली, मग तुम्हाला ही फिगर येईल. आता ब्रह्मदेवाचं आयुष्य आपण बघितलं किती आहे. मग त्याचा 1 दिवस, 1 तास, 1 मिनिट आणि त्याचा 1 सेकंद म्हणजे 1,00,000 वर्ष झाली. तर तुम्ही नुसतं कल्पना करा की 1,00,000 वर्षांमध्ये आपण किती शरीर बदलली असतील, किती शरीर, आणि ते आपल्याला लक्षात असेल का? तर हेच कृष्ण अर्जुनाला सांगतोय की तुझ्या लक्षात काही नाहीये पण माझ्या सर्व काही लक्षात आहे. आता इकडे आपण ऐकूया कृष्णाचा जो जन्म आहे. आपण कृष्ण जन्म म्हणत नाही पण कृष्ण प्रकट झाला असं म्हणतो. आता हा श्लोक आपण ऐकूया. कुमुद माताजी.
कुमुद माताजी. हरे कृष्णा. अजोपि सन्नव्ययात्मा भूतानामीश्वरोऽपि सन् प्रकृतिं स्वामधिष्ठाय संभवाम्यात्मम् आयया. हरे कृष्णा. हरे कृष्ण. मी जरी अजन्म आहे आणि माझ्या दिव्य शरीराचा कधीच नाश होत नाही आणि मी जरी सर्व प्राणी मात्रांचा ईश्वर आहे तरी प्रत्येक युगायुगात मी माझ्या मूळ दिव्य रूपात अवतीर्ण होत असतो. हरे कृष्ण. आता इकडे हे बघा, हे जे कृष्णाचे आई वडील आहेत, देवकी माता आणि वसुदेव. तर पहिल्यांदा कृष्ण वसुदेवांच्या मनामध्ये प्रकट झाला. त्यांच्या मनामध्ये प्रकट झाल्यावर तो देवकीच्या मनामध्ये गेला. देवकीच्या मनात गेल्यानंतर तो देवकीच्या हृदयामध्ये गेला आणि मग हृदयातून तो प्रकट झाला. तर हे जे आहे, कृष्ण नेहमी हृदयातून प्रकट होतो. त्याला आपल्या इतर मानवांसारखा जन्म घ्यावा लागत नाही. तर हे श्रीमद भागवतम मध्ये सुद्धा सांगितलंय की जो ध्रुव आहे, जेव्हा तो तपस्या करण्यासाठी वनामध्ये गेला तेव्हा त्याला सुद्धा कृष्णाचं दर्शन झालं. तेव्हा त्याच्या हृदयातून कृष्ण चतुर्भुज रूपामध्ये प्रकट झाला. मग इकडे सुद्धा कृष्ण देवकी आणि वसुदेव यांच्या समोर चतुर्भुज रूपामध्ये प्रकट झाला. मग वसुदेवानी विनंती केली की तुम्ही लहान बाळाचं रूप घ्या. मग कृष्णाने लहान बाळाचं रूप घेतलं आणि मग त्याला सांगितलं गेलं की तू आता मला घेऊन जा आणि नंद आणि यशोदा यांच्या घरी मला ठेव गोकुळात. तर असं सांगितल्यावर वसुदेवानी ते सगळं केलं. ती गोष्ट तुम्हाला माहीतच असेल. तर आता कृष्ण जो आहे हा अजन्म आहे. आपण म्हणतो जन्माष्टमी, कृष्ण जन्म साजरा केला का, पण तो शब्द चुकीचा आहे. कृष्ण प्रकट होतो. आता ज्याप्रमाणे समजा जर मी अमेरिकेला गेले आणि अमेरिकेला गेल्यावर कोण असं म्हणेल का की या बाईचा इकडे जन्म झाला किंवा मी तिकडे 30 वर्ष राहिले आणि मग भारतात परत आले, तर तिकडची लोक असं म्हणतील का की हिचा मृत्यू झाला? नाही. कृष्ण प्रकट झाला आणि त्याच्यानंतर त्याची लीला संपून तो परत त्याच्या धामाला गेला. म्हणजे त्याचा मृत्यू झाला, त्याचा जन्म आहे असं नाहीये. तो जन्म मृत्यूच्या पलीकडे आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. हरे कृष्ण. जेव्हा जेव्हा आणि जेथे जेथे धर्माचरणाचा ऱ्हास होतो आणि अधर्माचे वर्चस्व होते त्यावेळी हे भारता मी स्वतः अवतीर्ण होतो. हरे कृष्ण. आता बघा इकडे ते मी स्लाइड दाखवली. या स्लाइड मध्ये काय दाखवलंय की आकाशवाणी झालेली आहे आणि कंसाला समजलंय की देवकीचा 8वा पुत्र त्याचा वध करणार आहे. म्हणून तो लगेच तलवार काढतो आणि त्याला असं वाटतं की आताच मी देवकीला मारून टाकीन. तेव्हा त्याला वसुदेव समजावून सांगतात की तू मारू नकोस, आमचे जे काही पुत्र होतील ते मी तुला आणून देईन. तर आता हे बघा, इकडे आपल्या बहिणीला तलवारीने मारणं, वध करणं ही किती वाईट गोष्ट आहे. तर असा जेव्हा धर्माचा ऱ्हास होतो त्यावेळी कृष्ण अवतार घेतो आणि साधूंचं रक्षण करतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. हरे कृष्णा.
हरे कृष्ण. भक्तांचा उद्धार करण्याकरिता आणि दृष्टांचा विनाश करण्याकरिता तसेच धर्माची पुनर्स्थापना करण्याकरिता मी स्वतः युगायुगात प्रकट होतो. हरे कृष्ण. हा, आता इकडे बघा, ही जी कारणं सांगितलेली आहेत ना, की साधूंचं रक्षण करण्यासाठी, दुष्टांचा नाश करण्यासाठी, धर्माची स्थापना करण्यासाठी मी अवतार घेतो, ही बाह्य कारण आहे. आणि अंतर्गत कारण आहे की कृष्ण इकडे पृथ्वीवर का येतो, तर ते श्रीमद भागवतम मध्ये सांगितलेलं आहे. पहिल्या स्कंधामध्येच सांगितलेलं आहे की कृष्ण आपल्या भक्तांच्या आनंदासाठी या पृथ्वीवर अवतार घेतो. आता जर कंसाला मारायचं असेल, ठार मारायचं असेल, त्यासाठी कृष्णाला अवतार घ्यावा लागत नाही. तो काय करू शकतो, तो इंद्राला सांगू शकतो किंवा संवर्तक ढग जे असतात, जे प्रलय होईल इथपर्यंत पाऊस पाडू शकतात आणि अशा पावसाने सगळी पृथ्वी जलमय होईल. असतील तितकी गावं शहरं वाहून जातील. हा कंस काय, असे लाखो हजारो कंस मरून जातील. तर असं कृष्ण त्याच्या एजंटना काम सांगू शकतो, पण त्यांना काम न सांगता तो स्वतः का येतो, कारण त्याच्या भक्तांना त्यांना आनंद द्यायचा असतो. त्याचे भक्त म्हणतात, कृष्णा तुझ्यासारखा आणि कोणच नाहीये, त्वम एकम. आणि कृष्ण म्हणतो, हो बरोबर आहे की मीच हा एकटा आहे की जो तुम्हाला आनंद देऊ शकतो. आणि म्हणून आपल्या भक्तांना आनंद देण्यासाठी कृष्ण अवतरतो. आणि आता इकडे सांगितलंय की प्रत्येक युगात तो प्रकट होतो. म्हणजे हा जो आपल्याला द्वापार युगामध्ये कृष्ण आहे, तर तो देवकी आणि वसुदेव यांचा पुत्र आहे. पण त्या अगोदर सुद्धा कृष्णाने अवतार घेतलेला आहे. पृष्णी आणि सुतपा यांचा तो मुलगा झालेला आहे, तेव्हा त्याचं नाव होतं पृष्णी गर्भ. कश्यप आणि अदितीचा जेव्हा तो पुत्र झालाय, तेव्हा त्याला वामन म्हटलं होतं. तर अशा तऱ्हेने आपल्या भक्तांना आनंद देण्यासाठी कृष्ण प्रकट होतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. हरे कृष्णा. हरे कृष्ण. जो माझ्या जन्माचे आणि कर्माचे दिव्य स्वरूप जाणतो, तो देह त्याग केल्यानंतर या भौतिक जगात पुन्हा जन्म घेत नाही, तर हे अर्जुना, तो माझ्या शाश्वत धामाची प्राप्ती करतो. हरे कृष्ण. तर इकडे असं म्हटलेलं आहे की जो कृष्णाचं दिव्य स्वरूप जाणतो, त्याच्या जन्माचं आणि कर्माचं, तो कृष्णधामाची त्याला प्राप्ती होते. तर हा जो श्लोक आहे, याला श्रील प्रभुपादांनी म्हटलेलं आहे की गोल्डन श्लोका ऑफ भगवद्गीता. असं का म्हटलंय, कारण ज्याला समजतं, तत्वतः समजतं, तत्वतः आपल्याला काय समजतंय, आपल्याला हे शब्द समजतात, शब्दांचा अर्थ समजतोय, तत्वतः समजत नाही. ज्या दिवशी तुम्हाला हे तत्वतः समजेल, त्या दिवशी तुम्ही एक सारखा जप करा. तुम्ही जे काय खाल ते फक्त कृष्ण प्रसादच खाल. तुम्ही कृष्णाचा प्रसार कराल. तुम्ही स्वस्थ बसूच शकणार नाही ज्या दिवशी तुम्हाला ही गोष्ट तत्वतः समजते. आता बघा, आपले प्राईम मिनिस्टर आहे, समजा जर ते तुमच्या घरी आले, तुम्हाला PMO ऑफिस कडून मेसेज आलं, तुम्ही चेक केलं की हो बाबा, हे जे मेसेज आहे हे ऑथेंटिक आहे, आणि मग ते आले, तर तुम्ही घरी त्यांचं केवढं छान स्वागत कराल, त्यांना आवडेल ते खायला कराल का? तुम्ही असं कराल, कारण तुम्हाला हे माहिती आहे, 100% खात्री आहे की हे आपले प्रधानमंत्री आहे, त्यांचं मी चांगलं स्वागत केलं तर उद्धार हा माझाच आहे. त्याचप्रमाणे अजून आपली खात्री कृष्णावर 100% नाहीये. त्याच्यामुळे
आपल्याला तत्वतः ही गोष्ट आपण जाणलेली नाहीये. ज्या दिवशी तुम्ही तत्वतः जाणार त्या दिवशी तुम्ही असा एक सेकंद क्षण सुद्धा जाणार नाही की जेव्हा तुम्ही कृष्णाला विसरलेला आहात. असा क्षण तर जाणार नाहीच. आणि उद्धार कोणाचा होईल? उद्धार हा तुमचा होईल. कुमुद माताजी, मी येते थोड्या वेळात माताजी. बरं, चालेल. हरे कृष्ण. हा, आता हे बघा, आपण आपले पूर्वजन्म सगळे विसरतो. का आपण विसरतो आणि कृष्ण हा का नाही विसरत? कारण बघा, आपल्यामधला आणि कृष्णामधला फरक आहे. आता तो जाणून घ्या. कृष्णाचं जे शरीर आहे ते कसं आहे? त्याला आकार आहे. ते पण मानवासारखंच आहे. त्यालाही 2 हात, 2 डोळे, 2 पाय आहे. तर हे जे शरीर आहे, हे शरीर दिव्य आहे. पण आपलं शरीर कसं आहे? आपलं शरीर जे आहे ते नाशवंत आहे. या कृष्णाच्या शरीराचा कधीच नाश होत नाही. आणि आपली शरीर कशी आहेत बघा. आपण जे आरशामध्ये बघतो स्वतःला, ते जे शरीर बघतो त्याला स्थूल शरीर म्हणतात. त्या स्थूल शरीराच्या आतमध्ये सूक्ष्म शरीर असतं, जे मन, बुद्धी, अहंकाराचं बनलेलं असतं. आणि त्याच्या आतमध्ये आत्मा असतो की ज्याचं रूप सच्चित आनंद असतं. आता हे जे 2 कव्हरिंग्स आहेत हे कृष्णाला नसतात. त्याचं स्वरूप कसं असतं? सच्चिदानंद असतं, सच्चित आनंद. आणि आपलं स्वरूप कसं असतं? आपण सत म्हणजे ज्याचा कधीच नाश होत नाही. आपलं कसं असतं स्वरूप? असत असतं. कृष्ण कसा असतो? ज्ञानाने परिपूर्ण असतो. आपण कसे असतो? अज्ञानाने परिपूर्ण असतो. कृष्णाचं स्वरूप कसं असतं? आनंद स्वरूप असतं. पण आपलं कसं असतं? निरानंद असतं. आज माझी कंबर दुखते, आज डोकं दुखतंय, आज मला इकडे जायचं नाहीये, किंवा काही ना काहीतरी व्याधी ही आपल्याला असतेच, ज्याने आपण कधीच आनंदी राहू शकत नाही. आनंद असला तर थोडा काळच तो असतो. तर अशा तऱ्हेने हा फरक आहे आपल्या शरीरामध्ये आणि कृष्णाच्या शरीरामध्ये. जे मायावादी लोक असतात ते कृष्णाच्या रूपाकडे रिलेट करू शकत नाही. ते काय म्हणतात की नाही, कृष्णाला शरीर नाहीये. कृष्ण कसा आहे? निराकार आहे. तो फॉर्मलेस आहे. आपल्याला एक सवय असते बघा, म्हणजे कसं, जसे आपण आहोत तसं इतर जग असतं. आता समजा जर एखादा माणूस असेल, तो खूप भोळा असेल आणि त्याला सांगितलं त्याच्या बॉसनी की तू जा हे काम कर किंवा असं कर, तर तो असं समजतो की तो भोळा आहे, तो कोणाला फसवत नाही, त्याच्यामुळे त्यालाही कोणी फसवणार नाही आणि तो नेमका फसला जातो. किंवा एखादा चोर असेल, आता एका दुसऱ्या चोराला पकडायचं असेल ना, तर तुम्ही चोरालाच लावलं पाठीमागे की या चोराला शोधून काढ. त्याला बरोबर माहिती असतं की लबाडी कशी करायची किंवा त्या चोराने लबाडी कशी केली असेल. इंग्लिशमध्ये म्हणतात ना, सेट अ थीफ टू कॅच अ थीफ. तर त्याप्रमाणे आपली एक कल्पना असते, माझं हे शरीर आहे, कृष्णाचं शरीर सुद्धा असंच असलं पाहिजे. आणि जेव्हा मायावादी लोकांना आपण सांगू की कृष्णाचं शरीर सच्चित आनंद असं आहे, तेव्हा ते म्हणतात असं कसं शक्य आहे? असं शक्यच नाहीये कृष्णाला. मग ते म्हणतात काय? कृष्णाला शरीरच नाहीये. कृष्ण कसा आहे? कृष्ण फॉर्मलेस आहे, तो निराकार आहे, त्याला शरीर वगैरे नाहीये. आणि इकडे बघा, कृष्ण कसा आहे? कृष्ण मायेला नियंत्रित करतो. आणि ही जी माया आहे ही आपल्याला नियंत्रित करत असते. तर कृष्ण मायेच्या वर आहे,
आपण मायेच्या हातामध्ये आहोत, तिच्या खाली आहोत. हरे कृष्णा. हा श्लोक वाचायचा आहे ना. वीतराग भय क्रोधा मन्मया मामुपाश्रिता बहवो ज्ञान तपसा पूता मद्भावम आगता. हरे कृष्णा. नाही, आणि एक आहे वाटतं. येस माताजी, कंटिन्यू आहे. ये यथा मां प्रपद्यन्ते तानस्तथैव भजाम्यहं मम वर्तम् अनुवर्तन्ते मनुष्या पार्थ सर्वशः. हरे कृष्णा. आसक्ती, भय आणि क्रोध यातून मुक्त झालेले, पूर्णपणे माझ्या स्थित झालेले, मतपरायण आणि माझ्या आश्रित असलेले गत काळातील अनेक मनुष्य माझ्या ज्ञानामुळे शुद्ध झाले आहेत आणि त्या सर्वांना माझ्या दिव्य प्रेमाची प्राप्ती झाली आहे. जे ज्या भावाने मला शरण येतात त्याला अनुरूप असे फळ मी त्यांना देतो. हे पार्थ, सर्वजण माझ्या मार्गाचे सर्व प्रकारे अनुसरण करतात. हरे कृष्ण. तर आता कृष्ण प्राप्ती जर आपल्याला हवी असेल तर ही झालेली आहे का पूर्वी कोणाला? तर ही प्राप्ती झालेली आहे. मग कोणाला ती प्राप्ती झालेली आहे? की जे कृष्णाचे भक्त वीतराग, वीतराग म्हणजे आसक्ती, भय आणि क्रोध यापासून जे मुक्त झाले, वीतराग, भय आणि क्रोध यापासून जे मुक्त झालेले आहे त्यांना कृष्णाची प्राप्ती झालेली आहे. आणि ती प्राप्ती प्रत्येक भक्ताला वेगवेगळ्या लेवलची होत असते. आता उदाहरणार्थ एखादा मुलगा आहे आणि त्याला इतिहासाचे 10 धडे वाचायचे आणि परीक्षा आहे, पाठांतर करायचं, पण यांनी 5च धडे वाचले आणि प्रत्येक धड्याला 10-10 मार्क आहे, तर 100पैकी याला 50च मार्क मिळतील, 50च मार्क मिळतील. पण ते जर त्यांनी 8 धडे केले तर 80 आणि 10 धडे त्यांनी केले तर 100 गुण मिळण्याचे त्याला चान्सेस आहेत. तर आता इकडे काय आहे, तो मुलगा जसा अभ्यास करतो तसे त्याला मार्क मिळतात. त्यांनी 5च चॅप्टर केले आणि तो रडत बसला की मला 50% मिळाले, इतरांना 80% कसे मिळतात, मला का नाही मिळत? पण चूक कोणामध्ये? त्या मुलामध्ये. त्याचप्रमाणे आपण जेव्हा भक्ती करतो तेव्हा जे जे आपल्या गुरुनी आपल्याला सांगितलंय ते जेव्हा आपण पूर्ण पाळतो तेव्हाच आपल्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकते. आपण असं म्हणू शकत नाही की मी इतकं केलं तरी पण मला कृष्ण प्राप्ती होत नाही. कुठेतरी आपण कमी पडतोय. कुठे कमी पडतोय ते आपण आपल्या गुरुंना विचारलं पाहिजे. आणि कृष्ण कसा आहे, जितकी जशी भक्ती आपण करतो तसाच त्याचा सुद्धा परस्पर भाव असतो. आपण 10% भक्ती केली त्याचा 10% आपल्याला उलगडा होतो, कृष्ण कोण आहे. पण 100% आपण पूर्ण शरणागती गेलो तर कृष्ण आपल्या समोर येतो, आपलं रक्षण करतो. तर आता इकडे स्लाइड्स दाखवलेल्या आहेत बघा. ही गाय आहे. ही गाय काय करते, जिकडे जिकडे कृष्ण जातोय तिकडे जाते, त्याच्या चरणांपाशी बसून राहते. मग कृष्ण सुद्धा काय करतोय, त्या गाईला जवळ घेतोय, तिचे लाड करतोय. आता पुढची स्लाइड आहे. इकडे कृष्णाचे पाय दुखतात म्हणून बलराम काय करतोय, त्याचे पाय चांगले चेपून देतोय. आणि जेव्हा बलरामाचे पाय दुखताय तेव्हा कृष्ण सुद्धा त्याचे पाय चेपून देतो. म्हणजे जसा भक्ताचा भाव तसाच कृष्णाचा परस्पर भाव आहे. आता सर्व लोक कृष्णाला शरण जाऊ शकत नाही. कालच आपल्याला कृष्णाने सांगितलंय, म्हणजे अर्जुनाचा प्रश्न आहे की मला
माझं विहित कर्म करायचं आहे, पण का मी करू शकत नाहीये, किंवा ब्लॉकर कोणता आहे, शत्रू कोणता आहे. तेव्हा कृष्णाने सांगितलं काम हा सर्वात मोठा शत्रू आहे. मग सर्वजण कृष्णाकडे जाऊ शकत नाही. ती का नाही जाऊ शकत, इकडे आपल्याला त्याचं उत्तर मिळतं. आता काही माणसं असतात त्यांना खूप झपाट्याने सर्व पाहिजे असतं. नोकरी, प्रमोशन, पैसे, घर, बंगला, सगळे लेटेस्ट गॅजेट्स हवे असतात, प्रसिद्धी हवी असते. मग ते काय करतात, ते इतर देवदेवतांची पूजा करतात. मग सूर्यदेव असू दे, लक्ष्मी असू दे, सरस्वती असू दे, आणि त्यांना अशा देवदेवतांकडे गेल्यावर ते फळ जे असतं ते त्वरित प्राप्त होतं. बघा, मी श्लोक वाचते, इकडे श्लोक नाहीये, श्लोकामध्ये आहे. कांक्षन्त कर्मणां सिद्धिं यजन्त इह देवता क्षिप्रं हि मानुषे लोके सिद्धिर्भवति कर्मजा. आता इकडे एक शब्द वापरलेला आहे, क्षिप्रम. क्षिप्रम ही मानुषे लोके. क्षिप्रम म्हणजे शीघ्र, शीघ्र फळप्राप्ती त्यांना होते. आता आपण याचा अर्थ आणि ऐकूया. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 12 ना माताजी. हो. मनुष्य या जगात सकाम कर्मामध्ये सिद्धीची इच्छा करतात आणि म्हणून ते देवतांची आराधना करतात. अर्थात मनुष्यांना या जगात सकाम कर्मापासून त्वरित फलप्राप्ती होते. हरे कृष्ण. हा, आता बघा, मी तुम्हाला उदाहरण सांगते. एक लहान मुलगा आहे आणि त्याची आई त्याच्याजवळ थोडेसे पैसे नेहमी देते, की समजा जर तुझी बस चुकली तर तू रिक्षानी ये, किंवा थोडे पैसे नेहमी तुझ्याजवळ असून दे. आता या मुलाची इच्छा होते, त्याच्याकडे थोडे पैसे असतात, की आपण जाता जाता जेम्स घेऊया किंवा लॉलीपॉप घेऊया, आणि तो ते सगळे पैसे खर्च करतो. मग तो सांगतो, आई माझे पैसे संपलेत. आई विचारते काय झालं, मग तो म्हणतो मी जेम्स घेतले. मग आई म्हणाली, अरे तू कशाला जेम्स घेतले, तुझ्या दाताची ट्रीटमेंट चालू आहे, तुझे दात आणि किडतील, तू थोडा वेळ थांब, मी तुला हे चॉकलेट काय लॉलीपॉप पाहिजे हे तुला आणि 15 दिवसांनी दिलं असतं. आता हा मुलगा दुकानात जातो, जेम्स किंवा चॉकलेट घेतो. तो दुकानदार काही त्याला विचारत नाही, किंवा त्याला काळजी पण नसते या मुलाचे दात किडतील किंवा काही होतील. तो काय बघतो, माझा खप किती होतोय दुकानामध्ये, मला पैसे किती मिळतायत, इकडे तो बघतो. पण खरी काळजी कोणाला असते, आईला. आई म्हणते, अरे तू थांबायचं, मी तुला देणारच होते ना सगळी तुझी दाताची ट्रीटमेंट झाल्यानंतर. मग असाच फरक असतो जेव्हा आपण कृष्णाकडे कुठलीही आपली इच्छा पूर्तीसाठी मागणं जेव्हा आपण करतो, ते त्या वेळेला देणं योग्य आहे की नाही हे कृष्ण ठरवतो. आणि निश्चितच त्याची जी योजना असते ती 100% बरोबर असते, ती कधीही चुकीची असू शकत नाही. पण काही लोकांना काम इतकं असतं, एवढ्या असंख्य इच्छा असतात, सगळ्या त्वरित झाल्या पाहिजेत. मग ही लोक कृष्णाकडे न जाता इतर देवदेवतांकडे जातात. आता तुम्ही मला सांगा, आपण सर्व जण भक्त व्हायचा प्रयत्न करतोय, तुमच्या बरोबर मी पण काय अशी भक्त वगैरे नाहीये. तुम्हाला मी फक्त हे सांगायचं काम करते, एका पोस्टमन सारखं सांगायचं काम करते. तर आता आपल्याला कोणाला तुम्ही सांगा की दोन्हीमध्ये यश पाहिजे, भक्तीमध्ये सुद्धा यश पाहिजे आणि तुमच्या या भौतिक कर्मांमध्ये सुद्धा तुम्हाला यश पाहिजे. कोणाला पाहिजे सांगा? कोण अनम्यूट करून मला सांगा, तुम्हाला अनम्यूट करायला येतंय की असं कोण आहे की ज्याला भौतिक जगामध्ये यश नकोच आहे,
फक्त भक्तीमध्ये यश पाहिजे असं आहे का कोण? बोला अमोल प्रभूजी. मनुष्य जन्म घेतलाय तर माणसाला दोन्ही पण आवश्यक आहे, कर्मामध्ये पण आणि बरोबर. भक्तीमध्ये पण. हा अगदी बरोबर आहे. म्हणजे आपली इच्छा असते की दोन्हीमध्ये आपल्याला यश पाहिजे, भौतिक जगामध्ये आणि अध्यात्मात सुद्धा आपल्याला यश पाहिजे. मग हे कृष्णाला माहिती आहे की दोन्हीमध्ये आपल्याला यश पाहिजे. म्हणून समजा जर आपण म्हटलं की आपण असं म्हणू शकतो का मला फक्त अध्यात्मात यश पाहिजे, भौतिक जगात काही यश नकोय? नाही. आणि फक्त जर आपल्याला सांगितलं तुम्ही फक्त भक्ती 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 करा, इकडे काही लक्ष देऊ नका, तर कदाचित आपल्याला कृष्ण प्राप्ती सुद्धा होणार नाही. आणि कृष्णाला आपण खूप हवे आहोत, आपल्यापेक्षा जास्त. कृष्णाला असं वाटतं की हे सगळे जीव आहे, ही राहायची जागा नाहीये, हे जे भौतिक जग आहे ते लवकर माझ्याकडे येऊ दे, त्याला सुद्धा आपण हवे आहोत. म्हणून कृष्णाने काय केलंय की वर्णाश्रम स्थापित केलेले. वर्णाश्रम म्हणजे काय? यातले 4 वर्ण कोणते आहेत आता आपण ऐकूया. चातुर्वर्ण्यं मया सृष्टं गुण कर्म विभागशः तस्य कर्तारम् अपि मां विद्धि अकर्तारम् अव्ययम्. हरे कृष्णा. भौतिक प्रकृतीचे 3 गुण आणि त्यांना अनुरूप अशा कर्माला अनुसरून मी मानवी समाजाचे 4 विभाग निर्माण केले आहेत. आणि ते तू जाणले पाहिजे की जरी मी या व्यवस्थेचा कर्ता असलो तरीही मी अव्ययी असल्यामुळे अकर्ताच आहे. हरे कृष्ण. आता हे जे प्रत्येक माणूस याच्यामध्ये कुठला ना कुठला तरी गुण जो असतो तो प्रभावी असतो. मुख्य म्हणजे 3 गुण असतात, रजोगुण, सत्वगुण आणि तमोगुण. रजोगुण असतो याच्यामध्ये जो माणूस असतो तो खूप ऍक्टिव्ह असतो, खूप बिझी असतो. जो सत्वगुणी असतो त्याला तो आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी वेळ देतो. तो कसा असतो? शांत असतो, त्याचं काम करतो, पण खूप बिझी नसतो. आणि जो तमोगुणी असतो तो कसा असतो? आळशी असतो, त्याला झोप खूप आवडते. तर असे हे मुख्य गुण झाले. या गुणाप्रमाणे जेव्हा आपण आपला व्यवसाय निवडतो तेव्हा आपल्याला त्याच्यामध्ये यश मिळतच, कारण तो जो गुण आहे त्या व्यवसायासाठी तो अनुकूल आहे. आता ज्याप्रमाणे इकडे ब्राह्मण दाखवलेला आहे, हा जो सत्व गुणात असतो तो काय करतो? वेद पठण करतो, दुसऱ्यांना ज्ञान देतो, जप करतो, अध्ययन करतो शास्त्रांचं, त्याला ब्राह्मण म्हटलं जातं. जो क्षत्रिय आहे तो रजोगुणात असतो. आणि क्षत्रियाचं काम काय असतं की तो लोकांचं, आपल्या राज्याचं रक्षण करतो किंवा तो राज्यकारभार सांभाळतो. हा जो रजोगुण आहे त्यांनी नॅचरली, नैसर्गिकरित्या त्याच्यामध्ये युद्ध करणं, लोकांचं रक्षण करणं, हा गुण त्याच्यामध्ये नैसर्गिकरित्या येतो. आणि जो रजोगुणात आणि तमोगुणात असतो त्याला वैश्य म्हणतात. हा वैश्य काय असतो? हा शेतकरी असतो किंवा बिझनेसमॅन असतो. म्हणजे बँकिंग, ट्रेडिंग, कॉमर्स हे जे डिपार्टमेंट्स आहेत याच्यामध्ये तो असतो. आणि शूद्र कोण असतो? की जो तो शूद्र फक्त तमोगुणात असतो. त्याच्यामुळे तो या तिघांच्या घरी नोकर म्हणून काम करतो. तर इकडे हे जे समाजामध्ये ही विभागणी झाली आहे यांनी समाजाची उन्नती होते. असं म्हणता येत नाही की शूद्र म्हणजे हा
खालच्या जातीचा किंवा असं नाही. ब्राह्मणांची तुलना कृष्णाच्या मुखाशी केलेली आहे किंवा डोक्याशी केलेली आहे. क्षत्रिय म्हणजे कृष्णाच्या भुजा, त्याच्यानंतर वैश्य म्हणजे कृष्णाच्या मांड्या आणि किंवा उदर, आणि पाय म्हणजे शूद्र, म्हणजे कृष्णाचे पाय म्हणजे शूद्र. आता आपण कोणी असं म्हणू शकू का की मेंदू हा फार महत्वाचा आहे, मला पाय नसले तरी चालतील, माझे पाय कापून टाका, असं नाही. शरीराचा प्रत्येक अवयव महत्वाचा असतो. आणि इकडे जेव्हा आपण आपल्या वर्णात राहून काम करतो तेव्हा आपली प्रगती होऊ शकते. आपण जे आपल्याला यश अगदी इझिली, अगदी छान तऱ्हेने आपल्याला यश मिळू शकतं. जेव्हा आपल्याला यश मिळतं मन आपलं शांत होतं. मन शांत झाल्यावर आपण अध्यात्माकडे वळतो. जोपर्यंत मन शांत नसतं तोपर्यंत आपण अध्यात्माकडे वळू शकत नाही. तर गुणाप्रमाणे आपण आपला व्यवसाय निवडला पाहिजे. हरे कृष्ण. कुमुद माताजी आल्या का? बरं. नाही आलेल्या न माताजी. मां कर्माणि लिंपन्ति न मे कर्म फले स्पृहा इति मां योऽभिजानाति कर्मभिर्न सबध्यते. हरे कृष्णा. कोणत्याही कर्माने मी बद्ध होत नाही, तसेच मला कर्मफलाची आकांक्षाही नाही. जो माझ्याबद्दलचे हे सत्य जाणतो तो सुद्धा कर्मफलांनी बद्ध होत नाही. हरे कृष्णा. हा, आता इकडे बघा, कृष्णाने काय सांगितलंय की त्याला कुठलंही कर्म बद्ध करू शकत नाही. असं का म्हटलंय? कारण कृष्ण जेव्हा कर्म करतो त्याच्या मनामध्ये काय असतं? त्याच्या मनामध्ये भक्तांविषयी प्रेम असते, करुणा असते. त्याच्या मनामध्ये जरा सुद्धा स्वार्थी भाव नसतो, थोडस सुद्धा एक्सपेक्टेशन नसतं, थोडं काहीही आपल्या स्वतःसाठी तो कधीच विचार करत नाही, भक्तांच्या कल्याणासाठी विचार करतो. आणि जेव्हा आपण अशा तऱ्हेने वागतो तेव्हा आपण कर्मफलाने कधीच बद्ध होत नाही. तर इकडे आपल्याला असं समजतं की जेव्हा आपण जेव्हा कर्म करतो ते फक्त कृष्णाच्या आनंदासाठी केलं पाहिजे. अशा तऱ्हेने आपण सुद्धा कर्मफलात बद्ध होत नाही. आता बघा, कृष्ण किती बिझी आहे तुम्ही बघा, तरी तो कर्मफलानी बद्ध झालेला आहे का? इकडे सुदामा आलेला आहे. तो सुदामा आल्यामुळे त्याला खूप आनंद झालेला आहे. तो सुदाम्याची सेवा करतोय, त्याची पादपूजा केली. आता कृष्ण ब्रह्मांड नायक आहे, केवढ्या तरी ब्रह्मांडांचा राजा आहे. त्याला काय पडलंय? कोणाचे चरण मी कशाला धू, त्यांनी कशाला केली पाहिजे पादपूजा? पण या सर्व क्रियेच्या पाठीमागे फक्त आणि फक्त प्रेम आहे. तो भक्तांच्या आनंदासाठी, भक्तांच्या प्रेमासाठी, भक्तांच्या करुणेपोटी कृष्ण कर्म करतो. पण आपण जेव्हा कर्म करतो माझ्या स्वार्थासाठी, माझ्या आनंदासाठी, जेव्हा आपण असा विचार आपल्या मनामध्ये असतो आपण बद्ध होतो. इकडे बघा, अर्जुनाला आता भीष्म मारणार हे कृष्णाला लक्षात आलंय आणि कृष्णाला राग आल्यामुळे कृष्णाने काय केलंय? त्याच्या रथाचं चाक त्यांनी उचललंय आणि भीष्मदेवांना मारायला चाललेला. आता अर्जुन कृष्णाचा पाय पकडतो. कृष्ण, तुम्हीच वचन दिलं होतं सर्वांना की या कुरुक्षेत्राच्या युद्धामध्ये मी एक सुद्धा अस्त्र उचलणार नाही आणि तुम्ही आता मागे चला, तुम्ही चाक उचलू नका, कोणालाही मारू नका. पण भक्ताच्या रक्षणासाठी कृष्ण त्याचंही स्वतःचं वचन मोडू शकतो. इकडे बघा, कृष्ण नंद महाराजांच्या गायींना चरायला घेऊन जायचा. किती गाय होत्या? 10, 12, 100, 500, 1000, 9 लाख गायी होत्या. 9 लाख गायींना कृष्ण वृंदावनांच्या
जंगलांमध्ये घेऊन जायचा. आणि इकडे तुम्हाला दिसतोय रथ. कृष्ण हा अर्जुनाचा सखा होता. अगदी दोघे चांगले मित्र होते. पण युद्धाच्या वेळेला आपल्या मित्राचं रक्षण करण्यासाठी कृष्णाने सांगितलं, मी सारथी होतो, मी ड्रायव्हर होतो, मी अर्जुना तुझा रथ हकतो. त्यांनी तो म्हणू शकला असता, मी द्वारकाधीश आहे, मी का हे काम करू रथ हाकण्याचं, मी करणार नाही. तो जे काही कर्म करतो त्याच्या पाठीमागे खूप खूप प्रेम असतं, भक्तांच्या कल्याणासाठी असल्यामुळे ते त्या कर्माने कृष्ण कधीच बांधला जात नाही. पण आता आपण जेव्हा कर्म करतो ती कशी करतो आता ऐकूया. कुमुद माताजी. हरे कृष्णा. कर्मणो यपि बोद्धव्यम बोद्धव्यम च विकर्मणः अकर्मणश्च बोद्धव्यम गहना कर्मणो गतिः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. कर्माच्या गुंतागुंती समजणे अत्यंत कठीण आहे. म्हणून मनुष्याने कर्म, विकर्म आणि अकर्म म्हणजे काय हे योग्य रीतीने जाणले पाहिजे. हरे कृष्णा. आता आपण जेव्हा कर्म करतो, कर्म 3 प्रकारची असतात. जी चांगली कर्म किंवा जे वेदांमध्ये दिलेले, तुम्ही दान धर्म करा, तुम्ही लोकांना मदत करा, हे जे वेदांमध्ये सांगितलेलं आहे, त्यांनी काय होतं, आपल्याला आपला हा जन्म झाल्यानंतर आपण उच्च ग्रहांवर जातो. तर कर्माची व्याख्या काय आहे की जेव्हा तुम्ही कुठलंही कार्य करता आणि फळ रूपी तुम्हाला आणि एक शरीर मिळतं त्याला कर्म म्हणतात. पण इकडे कर्म म्हणजे चांगलं कर्म, विहित कर्म जे वेदांमध्ये दिलेलं आहे ते. पण आपण वेद वाचलेच कुठे, आपण समजून घेतोय कुठे, आपण ऐकतोय कुठे, आपण आपल्या मनचं करतोय. सगळे लोक नॉनव्हेज खातायत, बर्गर, चिकन फ्राईड राईस खातायत, आपल्यालाही ते पाहिजे असतं. मग वेदांमध्ये जे निषिद्ध मानलं गेलं आहे तेच आपण केलं तर त्याला विकर्म म्हणतात. उदाहरणार्थ आपण नॉनव्हेज खायचं किंवा दारू, सिगरेट ओढायची, परस्त्री, परपुरुष गमन, हे जे आहे त्याला विकर्म म्हणतात. आणि या विकर्माने सुद्धा आपल्याला शरीर मिळतं पण आपलं पतन होतं. कुठे होतो आपण? पशु योनीमध्ये नाही तर वृक्ष योनीमध्ये जन्म घेतो. ही जी स्लाइड आहे ही गरुड पुराणाच्या आधारावर आहे. इकडे बघा, कोणाला खूप झोपायची सवय आहे, कृष्ण परमात्मा म्हणून हृदयात स्थित आहे आणि तो बघतोय, अरे मी याला मनुष्य जन्म दिला म्हणजे विमान दिल्यासारखं आहे, पण तो काय करतोय, मनुष्य जन्म वाया घालवतोय. त्याला एवढी झोप आवडते ना, तर ठीक आहे, पुढच्या जन्मात मी त्याला अस्वलाचं शरीर देईन जिकडे तो 6 महिने झोपून राहील. तुम्हाला माहितीये ना, पोलार बेअर्स हे जे असतात ते 6 महिने झोपतात. मग कोणाला खूप नॉनव्हेज खायची सवय आहे, मग कृष्ण म्हणेल, अरे त्यांना किती त्रास पडतोय, रोज जा मटण आणा, घरी आणल्यानंतर ते साफ करा, धुवा, मसाला लावा, 2-2 तास लागतात शिजायला. मग त्याच्याऐवजी पुढच्या जन्मामध्ये मी त्यांना असं शरीर देईन, त्या शरीरामध्ये त्यांना इनबिल्ट अस्त्रशस्त्र देईन, त्यांना जाडजूड जीभ देईन, तीक्ष्ण दात देईन, अणकुचीदार नख देईन, ज्यांनी ते प्राण्याला फाडून तिथल्या तिथे फ्रेश मीट एन्जॉय करू शकतील. मग कृष्ण आता बघतोय, काही बायका असतात बघा, ऍक्टर्स, ऍक्ट्रेसेस असतात, खूप कमी कपडे घालतात. कृष्ण बघतो, अरे हे जीवन यांचं फुकट चाललेलं आहे. मग पुढच्या जन्मात त्यांना कपडे आवडत नाहीयेत ना घालायला, त्या पुढच्या जन्मात मी त्यांना वृक्ष योनी देईन जिकडे त्यांना कपडे घालावेच लागणार नाही. तर अशा तऱ्हेने आपण ज्याप्रमाणे कर्म करतो त्याप्रमाणे रिझल्टंट
आपल्याला काहीतरी परिणाम भोगावा लागतो. मग अकर्म म्हणजे काय? जेव्हा आपण कृष्णासाठी कर्म करतो, मग तो जप असू दे, सेवा असू दे, संकीर्तन असू दे, जे काय आपण कृष्णाच्या आनंदासाठी करतो तेव्हा आपण कर्माशी बांधील होत नाही. अशाला अकर्म असं म्हटलेलं आहे. तर आता आपण हे वाचूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण मातेजी. विकर्मी म्हणजे जे लोक वेदांचे पालन करत नाहीत त्यांना खालच्या प्रजातींमध्ये पतन होण्याचा धोका असतो. विकर्म साधू संतांना अमान्य आहे आणि विकर्मामुळे मानव जीवनाच्या मूळ उद्देशाचा पराभव होतो. कर्मी म्हणजे जे वेदांचे पालन करतात, जे धार्मिक असतात, असा कर्मी लोकांचा स्वर्ग प्राप्त होतो आणि अखेरीस ते मृत्यू लोकात परत येतात. अकर्मी म्हणजे कृष्णाच्या भक्ती सेवेच्या व्यासपीठावर आले आहेत आणि फलदायी क्रिया म्हणजे पुनर्जन्म हे ते जाणतात. हरे कृष्ण. म्हणजे बघा, अकर्मी कोण दाखवलंय? नारद मुनी. हे काय करत असतात? एकसारखे आपल्या विणेवर नारायणाचा जप करत असतात किंवा कीर्तन करत असतात. मग जेव्हा केव्हा तुम्ही कृष्णासाठी, विष्णूसाठी, नारायणासाठी जेव्हा काही करतात, त्या नारायणाच्या आनंदासाठी, कृष्णाच्या आनंदासाठी कर्म करता, तेव्हा तुम्हाला पुनर्जन्म नसतो. आता इकडे बघा, हा चांगलं कार्य करतो, हे वेदांमध्ये दिलंय. यज्ञ, हवन, होम तुम्ही केलं पाहिजे. असं केल्याने तुम्ही ज्या देवताचं ज्या देवताच्या प्रसन्नेसाठी यज्ञ करता, ती देवता प्रसन्न होते. मग तुम्हाला स्वर्ग लोक किंवा त्या देवतेचा लोक मिळतो आणि तिकडे मात्र तुम्ही अनेक वर्षांचा आनंद उपभोगून झाल्यानंतर तुम्हाला परत पृथ्वीवर यावं लागतं. आणि विकर्मी म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की आपलं पतन होतं, आपण पशु योनीमध्ये, वृक्ष योनीमध्ये जातो. मग कर्म म्हणजे काय? अकर्म म्हणजे काय? कर्तव्य म्हणजे काय? अकर्तव्य म्हणजे काय? याच्या पाठचं ज्ञान आपण नीट जाणून घेतलं पाहिजे. तर ते जाणून घेण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? आपण गुरूंकडे गेलं पाहिजे. आणि कृष्णाने आपल्या समोर उदाहरण ठेवलेलं आहे. कृष्ण कोणाकडे गेला? कृष्ण बलराम हे सांदीपनी मुनींकडे गेले, त्यांच्याकडून ज्ञान घेतलं. पण इकडे एक चेक पॉइंट आहे. ज्ञान घेताना तुम्ही चॅलेंज करू शकत नाही. तुम्ही हे ज्ञान नम्रपणे घेतलं पाहिजे, नम्रपणे तुमच्या शंकांचं निरसन केलं पाहिजे आणि गुरूंची सेवा केली पाहिजे. असं जेव्हा तुम्ही करा तेव्हाच तुम्हाला गुरु जे ज्ञान देईल ते ज्ञान तुम्ही आत्मसात करू शकाल आणि आचरणात आणू शकाल. तर आपण गुरूंकडे जाऊन ज्ञान घेतलं पाहिजे. कुठले गुरु हे तुम्हाला माहिती आहेत. आता 4 परंपरेत मधलेच ते असले पाहिजे. कुमुद माताजी. हरे कृष्णा. तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्ष्यन्ति ते ज्ञानं ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आध्यात्मिक गुरूंकडे जाऊन तत्व जाणण्याचा प्रयत्न कर. नम्रपणे त्यांना प्रश्न विचार आणि त्यांची सेवा कर. आत्मसाक्षात्कारी व्यक्ती तुला ज्ञान प्रदान करू शकतात, कारण त्यांनी तत्व जाणलेले असते. हरे कृष्ण. तर आता आपला अध्याय झालेला आहे. आज आपण काय शिकलो की कृष्णाने अर्जुनाला परंपरेचं ज्ञान दिलंय की मी 4 परंपरा स्थापित केलेल्या आहेत, त्या परंपरेतच यथार्थ ज्ञान तुला मिळेल. मग वर्णाश्रमाबद्दल आपण बोललो. मग कर्म
हे वेगवेगळ्या प्रकाराचे असतात त्याबद्दल आपण जाणून घेतलं. आणि मग हे एक मी बोलले नाही, हे मी तुम्हाला सांगते. आणि मग कृष्णाने सांगितलंय की ज्ञान घेण्यासाठी म्हणजे तुम्हाला जाणण्यासाठी कर्तव्य काय अकर्तव्य काय, तुम्हाला गुरूंकडे गेलं पाहिजे, गुरूंकडून ज्ञान घेतलं पाहिजे, तेही कसं नम्रपणे आणि सेवा करून. तुमच्या शंका ज्या आहेत त्या नम्रपणे गुरूंना विचारा आणि शंकांचं निरसन करा आणि तुम्ही या मार्गावर तुमची उन्नती करा. आता इकडे एक श्लोक आहे, त्यागामुळे दिव्य ज्ञान प्राप्त होते. आता बघा, त्याग जेव्हा आपण करतो तेव्हा काय होतं, आपलं मन जोपर्यंत आपण त्याग करत नाही फळाशी पूर्ण आसक्त असतं, फळाकडे आपण बघत असतो. बघा, एखादा मुलगा असेल, त्याच्या आईनी शाळेतून आल्यावर त्याला दामटून बसवलं, तू आता बस, अभ्यास कर, होमवर्क कर. आणि त्याला आवाज येतोय खिडकीतून, त्याचे मित्र खेळतायत, जोर जोरात शिट्या मारतायत, एकमेकांची नावं घेतायत, पकडतायत एकमेकांना. तर जेव्हा तो असे आवाज ऐकतो तेव्हा त्याचं लक्ष पूर्ण खेळाकडे असल्यामुळे त्याचा अभ्यास होऊ शकत नाही. अगदी दामटून जरी आईनी बसवलं तरी त्याच्या डोक्यात काही ज्ञान शिरत नाही. अगदी त्याचप्रमाणे जोपर्यंत आपलं मन फळाकडे असतं तोपर्यंत आपलं मन सुद्धा हे दिव्य ज्ञान शोषू शकत नाही. मग इकडे कृष्णाने काय सांगितलं की जेव्हा तुम्ही फळाचा त्याग कराल तेव्हा तुम्हाला हे ज्ञान मिळेल. तोपर्यंत तुमचं मन कसं असेल, दगडासारखं असेल. आणि जेव्हा त्याग कराल तेव्हा ते स्पॉन्ज सारखं एकदम मऊ, किती पाणी घाला ते स्पॉन्ज जे आहे ते पाणी शोषून घेतं. मग काही भक्त असतात ते द्रव्य यज्ञ करतात, म्हणजे त्यांनी मिळवलेली सगळी संपत्ती जी आहे ती दान करतात. काही जण धर्मशाळा बांधतात, काही जण विहिरी बांधतात, काही जण अन्नदान करतात, वस्त्रदान करतात, रुग्णांसाठी औषधांचं दान करतात. काही जण आपली जी इंद्रिय आहे ती इंद्रिय पूर्ण संयमित करतात, इंद्रियांना इंद्रियांचे विषय अजिबात देत नाही. आपण असं म्हणूया, इंद्रिय विषयांचा ते त्याग करतात, त्याला म्हणतात तपो यज्ञ. काही जण पुस्तक उघडतात, उपनिषद, गीता, भागवतम, शास्त्र वाचतात, त्याला म्हणतात स्वाध्याय यज्ञ. तर जेव्हा आपण अशा प्रकारची यज्ञ करतो तेव्हा मन आपलं फळापासून खूप लांब गेलेलं असतं. आणि फळ जेव्हा आपल्या दृष्टीमध्ये नसतं तेव्हा ते मन इतकं शांत झालेलं असतं आणि ते आध्यात्मिक ज्ञान, दिव्य ज्ञान जे आहे ते ग्रहण करू शकतं. आता यज्ञ म्हणजे मी तुम्हाला सांगितलं, कुठलंही कार्य किंवा कर्म जेव्हा कृष्णाच्या आनंदासाठी करतो त्याला आपण यज्ञ म्हणतो. आणि हे आत्ताच्या कलियुगाचा यज्ञ म्हणजे काय, आपण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. तर आपण हा यज्ञ, जपयज्ञ केला पाहिजे कृष्णाच्या आनंदासाठी. आपण फळाचा विचार करायचा नाही, जप करते वेळी आपण तो कृष्णाच्या आनंदासाठी करायचा, मला काही पाहिजे म्हणून करायचा नाही. तर अशा तऱ्हेने आता हा अध्याय संपलेला आहे. आता तुमचे काही प्रश्न आहेत का? जिग्ना माताजी, Yes, yeah, Mataji, I'm there, Mataji. ओके, विल यू स्टार्ट? रेकॉर्डिंग स्टॉप कराल? Yes, Mataji. रेकॉर्डिंग I will. स्टॉप करा. माताजी, रेकॉर्डिंग स्टॉप. Okay, Mataji, recording is stopped now. Shall I start? No. I will stop the recording.